रमणवाडी या ठिकाणी धबधबा प्रसिद्ध धबधबा आहे, पण काही कारणास्तव लोक येत नाहीत. तर याबद्दल आपण ह्यांच्यावर शंका आपण निरसन करूया. तर का लोक का येत नाहीत किंवा काय अडचणी येतात? धबधब्याला येताना एक रोड नसल्यामुळे आणि जागा खूप असल्यामुळे, पाऊस खूप असल्यामुळे आणि जंगलात धबधबा आहे, पूर्ण अडचण आहे. त्यामुळे गायडन्स घेतल्याशिवाय, कोणाचा आधार घेतल्याशिवाय तिथं धबधबा स्वतः जाऊन बघता येत नाही. आणि जर कोण स्वतः जात असलं तर शेती नादूस करून तिथे जातात. त्यामुळं गावातलं गायडन्स घेऊन तिथे धबधबा बघायला लागतो. आणि जळवा आहे ते जळवाच्या भीतीमुळे कोण इकडे येऊ शकत नाही. पण तसं काय नाही, जळवा रोपाय आहे त्यामुळे जळवा काहीच करू शकत नाही. पण आता काही लोकांनी ह्याबद्दल अतिशय भीतीदायक असं माहिती प्रसिद्ध केलेली आहे, चित्र तयार केलेलं आहे की या ठिकाणी कोणीच येऊ शकत नाही किंवा येण्यास अशक्यप्राय असं आहे. आज तुम्ही आम्हाला नेऊन आल्यानंतर असं वाटतं की इतकं छान ठिकाण आहे, तर काय ह्याच्यावर आपण लोकांपासून लांब ठेवलं आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही सांगावं की इथं की लोक कोणाला गावात आली की विचारून नाही धबधबा कुठे आहे म्हणतात. त्यांना मार्ग दाखवला की त्या वाटेनं कसे जातात. मग ते दारू बिरू येऊन पडतात. सगळ्या अस्कड आहे, जंगल खूप आहे, पाऊस पण भरपूर असल्यामुळे सगळे पडतात. त्यामुळे इथं दुसऱ्यांना जर मुलांना नाही तर कोणा गावातल्या लोकांना जर विचारलं तर ते व्यवस्थित सगळं सांगू शकतात. धन्यवाद. गावाबद्दल थोडी काय माहिती सांगा. गावाला काय फक्त एक रोड नसल्यामुळे मला गावाचं नाव कोणाला माहीत नाही भरपूर जास्त वेळ. गाव आमचे व्यवस्थित आहे. बसची सोय विचारा. संस्कृती वगैरे गावाची तुमच्या संस्कृती एकदम अशी पारंपरिक आहे, सगळी व्यवस्थित. आता इथं यायचं झालं तर आपल्याला सरकारी वाहन येतं का राधानगरीपासून इथं आपण याला दुसरी व्यवस्था बघायला? दुसरी व्यवस्था बघायला लागते, खाजगी वाहन बघायला. खाजगी वाहनांनाच यावं लागतं. बसची वगैरे व्यवस्था नाही. बस येत नाही, काय नाही, खाजगी वाहन. फिजिवड्यापासून किती किलोमीटर आहे? पैजवड्यापासून किती अंतरावर आहे? 4 किलोमीटर गाव आहे रमणवाडी. 100% विश गाव आहे आपलं. 100% दररोज नाम सप्ताह असतो. लहान मुलांचे संस्कार वर्ग इथे घेतले जातात. शाळा इथे गावात 5वीपर्यंत शाळा आहे. 6वीपासून ते सगळं कॉलेजपर्यंत सगळे राधानगरी पिंजवडे. लोकसंख्या लोकसंख्या एक 550-700. बहुतांशी लोक तुमचे इथल्या शेतीवरच निर्भर आहेत. अवलंबून आहे. हो ना. बाकी काय कुठं नोकरी व्यवस्था? मग सगळी कामालाच बाहेर असं केली. बरं. गावात काय जेवणाची व्यवस्था वगैरे कोण लोक आली तर होऊ शकतं का? होऊ शकते, पण सगळं शाकाहारी. शाकाहारीच. हां, 100% शाकाहारी. 100% शाकाहारी गाव आहे आणि निर्व्यसनी गाव म्हणून इथं या ठिकाणी पाहिलं जातं. उल्लेख केला गेला पाहिजे. तुमचं काय मत आहे की इथं येणाऱ्या पर्यटकांनी कसं यावं असं तुम्हाला वाटतंय? तिने दंगामस्ती, दारू व्यवस्थित, दारू पिली नसली पाहिजे, दंगा केला नसला पाहिजे. तर हां. लोकांना व्यवस्थित घेऊन आपला गावात ते धबधबा बघून गायडन्स करून व्यवस्थित केलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात उत्साहानं यावं, अति उत्साह इथं करून. हां. काय शेतीचे ते कबड्डी खेळतात, काय घेतात ते शेती नादूस करून व्यवस्थित लोकांना विचारून गेलं तर खूप त्यांना माझ्या सगळं बघून मिळू शकते. अतिशय सुंदर आहे अशा पद्धतीने हा धबधबा आपल्याला आपल्या निसर्गरम्य. निसर्गरम्य वातावरण आहे, अतिशय छान आहे आणि अविस्मरणीय असा हा धबधबा आहे. तर प्रत्येकाने यावं असं मी गुगलला तुमच्यातर्फे गावातर्फे आमंत्रित करतो. थँक्यू. धन्यवाद. रेकलेस हायकर्स तर्फे आम्ही आभार मानतो. आमच्या ग्रुपचे संजय यादव डॉक्टर फाउंडर आहेत आणि सहप्रायोजक यशपाल असतात. चालतं.